पत्नी नावाची जिवंत देवी। बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे, बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे। बायकोला नाव ठेवणं हा खरंच गंभीर गुन्हा आहे। खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही, खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही। घरातलं कोणतं सुख बायकोशिवाय फुलत नाही। नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय, नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय। तुलनाच जर केली तर सांगा तुम्हाला येतं काय। स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळंच असतं, स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळंच असतं। नवरा नावाचा विचित्र माणूस तिलाच हसत बसतं। वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते, वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते। बायकोपेक्षा नवऱ्याचे वय म्हणूनच तर जास्त असते। तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते, तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते। कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात्र धावते। चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर। तुम्हीच सांगा काय होणार 24 तास झुंपल्यावर, तुम्हीच सांगा काय होणार 24 तास झुंपल्यावर। बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका, बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका। तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1 बसू नका। बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा, बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा। बायको म्हणजे पवित्र असा अमृताचा घडा, बायको म्हणजे पवित्र असा अमृताचा घडा। बायको म्हणजे सप्तशृंगी इंद्रधनुष्य घरातलं, बायको म्हणजे सप्तशृंगी इंद्रधनुष्य घरातलं। देवासाठी गायलेलं भजन गोड स्वरातलं। नवरोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा, नवरोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा। तिचं मन जपण्यासाठी थोडं शांत रहा, तिचं मन जपण्यासाठी थोडं शांत रहा। कधीतरी कौतुकाचे 2 शब्द बोलावे, कधीतरी कौतुकाचे 2 शब्द बोलावे। तिच्या वाट्याचे एखादं काम तरी आनंदाने झेलावे, तिच्या वाट्याचे एखादं काम तरी आनंदाने झेलावे। घरासाठी झटणाऱ्या सर्व गृहिणींना मनापासून समर्पित। धन्यवाद, धन्यवाद।